हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बाईट्स विथ प्रणू चॅनलमध्ये। आज बाईट्स विथ प्रणूमध्ये आपण अगदी इन्स्टंट अशी लापशीची रेसिपी पाहणार आहोत। आज आपण इडलीच्या रव्याची लापशी बनवणार आहोत। त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण साधारणतः 4 ते 5 चमचे भरून तूप घेतलेला आहे। त्यानंतर इथे पाहू शकतो हा इडलीचा रवा आहे, अगदी मस्त दाणेदार असा असतो, मार्केटमध्ये अगदी इझिली भेटतो। तो 1 वाटीभर रवा आपण यामध्ये टाकलेला आहे। इडलीच्या रव्याची लापशी खायला अगदी अप्रतिम लागते, तुम्ही कधीतरी नक्की बनवून बघा। त्यानंतर इथे एका पातेल्यामध्ये आपण साधारणतः 2 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे। त्यामध्ये अर्धी वाटी इतकं गूळ टाकलेला आहे। आपण 1 वाटी लापशीचा रवा घेतला होता, 2 वाटी पाणी घेतलेलं होतं आणि त्याच वाटीने अर्धी वाटी इतका आपण गूळ घेतलेला आहे। गूळ आता वितळवून घ्यायचा आहे आपल्याला पाण्यामध्ये। एका बाजूला आपल्याला लापशीचा रवा सुद्धा अगदी खरपूस असा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातला कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईल। रवा मस्त असा खरपूस परतून झाला तुपामध्ये की हे जे आपण गुळाचं पाणी बनवलं होतं ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे। 1 वाटीसाठी 2 वाटी इतकं पाणी लागतं। गाळून आपण हे पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि आता हा रवा आपल्याला ह्या गुळाच्या पाण्यामध्ये मस्त असा शिजवून घ्यायचा आहे। मीडियम फ्लेम वरती आपण हा ठेवलेला आहे। थोडासा रवा घट्टसर होत चालला की यावरती झाकण ठेवायचं आणि हा रवा छान असा शिजवून घ्यायचा आहे। इथे तुम्ही पाहू शकता साधारणतः 4 ते 5 मिनिटं आपण हे ठेवलं होतं आणि हा लापशीचा रवा आता अगदी मस्त असा शिजलेला आहे। अजून आपल्याला ह्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, पण आधी हा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता आपल्याला यामध्ये साधारणतः पाव वाटी इतकं खवलेलं खोबरं टाकायचं आहे। अगदी फ्रेश असं खवलेलं खोबरं आपल्याला यामध्ये टाकायचं आहे। त्यानंतर 1 चमचाभर इतकी वेलची आणि जायफळाची आपण एकत्र पूड केलेली आहे ती यामध्ये टाकायची आहे। हे सगळं छान असं मिक्स करून घेऊयात। अगदी एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे। पुन्हा आता ह्याला एक वाफ काढून घ्यायची आहे साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी। हा इडली रवा आहे तो अगदी व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, त्यामुळे 1-2 वेळा छान अशी वाफ काढून घ्यायची। इथे तुम्ही पाहू शकता इडली रव्याची अगदी मस्त अशी लापशी बनवून तयार आहे। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे सुद्धा टाकू शकता। मस्त सुट्टी आणि दाणेदार अशी ही लापशी बनते इडली रव्याची। इडली रवा अगदी दाणेदार असा असतो। खरंच ही लापशी खायला खूप अप्रतिम लागते। 2 ते 3 मिनिटं आपण ही परतून घेतल्यानंतर आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात। आज श्रावणी सोमवार आहे, संध्याकाळी काहीतरी गोडाचं बनवायचं असतं तर तुम्ही डेफिनेटली ही अगदी सोपी अशी रेसिपी घरी आज ट्राय करू शकता। ही इडली रव्याची लापशी खायला अगदी भारी लागते। नक्की रेसिपी घरी ट्राय करून पहा। व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी रहा।